ठेवतो. परत एकदा सगळे विनंती करतात की आपलं मोबाईल म्यूट करतो. भारतीय जनता पक्ष गोवा प्रदेश कार्यकारिणीच्या या व्हर्च्युअल मीटिंग आहे. आता सुरुवात करता. आमच्या खबर असा भारतीय जनता पक्ष 3 सिद्धांत जे आसा देश पक्ष आणि व्यक्ती या अशा पद्धतीने असलेल्या पक्षाची विचार प्रणाली असा. तथाकथी देशाप्रती भारतभूमी आम्ही वंदन करूया आणि वंदे मातरम या गीता या कार्यक्रमाची सुरुवात करूया. हांव सगळ्यांक विनंती करता आणि उभे रावचे आणि सगळे सहभागी जावचे. वंदे मातरम. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम शुभ्रजोत्स्ना ललितयामिनी फुल्लकुसुमिता भाजपा प्रदेशच्या वतीनं मना काळजाचं स्वागत करता आणि तुमका सगळ्यांना विनंती करता या पूर्ण दिवसाच्या गोवा प्रदेश कार्यकारिणीच्या व्हर्च्युअल मिटिंगेत आम्ही पूर्ण दिवस उपस्थित राहून संपूर्ण या कार्यात तुमच्या सगळ्यांचा तेव्हा जाय सहकार्य जाय आणि या ही मिटिंग आम्ही सफल करूया. त्या खातीर सुरुवातीक हांव विनंती करता मागचे वेळेला सगळ्या मनीसांक की त्यांनी दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करूया. डॉक्टर बाबा साहेब आणि इतर